Hi friends, welcome to my 7th Look channel. मैत्रिणींनो, आपल्याला माहित आहे आता पावसाळा चालू झालेला आहे आणि पावसाळ्यामध्ये जर आपल्याला गरम गरम भजी खावीशी वाटत असेल तर ती कशा पद्धतीने करायची याबद्दल मी तुम्हाला दाखवणार आहे प्रात्यक्षिक. ओव्याची साहित्याने कृती. प्रथमतः मी त्याला बारीक चिरलेला असा कांदा घेतलेला आहे. हा कांदा सुद्धा असा सुटा करून घ्यायला लागतो, त्याच्यामुळे आपली भजी हा कुरकुरीत होण्यास मदत होते. बेसन, तिखट, मीठ, कोथिंबीर, ओवा, सोडा आणि पाणी आणि तेल. प्रथमतः आपण तेल तापत ठेवूया, गॅस बारीक करूया. एका भांड्यामध्ये आपल्याला कमीत कमी आपण ही चार माणसासाठी पुरतील या पद्धतीने आपण ही भजी करणार आहोत. तर हा कांदा एवढा पुरेसा आहे. यामध्ये आपण बेसन घालूया. बेसन हे जे आहे ना कांद्याच्या निम्म्या भागात असावे, जेणेकरून आपल्याला कांदा भजी आहे त्याच्यामुळे आपण काय करू शकतो, आपण कमी पीठ आणि जास्तीत जास्त कांदा हा वापरूया. याच्यामध्ये थोडंसं आपण मीठ, एक चमचा मीठ घालूया चवीनुसार. तिखट एक चमचा घालूया. आपल्या आवडीनुसार आपण घालूया. याच्यामध्ये ओवा आहे, ओवा हाफ स्पून घालूया. सोडा पाव चम्मच सोडा आणि कोथिंबीर ह्याचं आपण मिश्रण करणार आहोत. चांगल्या प्रकारे अशी मिक्स करून घेऊया ही भजी. पाणी घालणार आहोत. पाणी हे थोड्या प्रमाणात घालावं. फारसं पीठ पातळ नाही करायचं. ते तापलेलं आहे, त्याच्यासाठी आपण तापलेले मध्ये पाहूया. आपलं तेल चांगल्या बऱ्यापैकी तापलेलं आहे. गॅस मोठा ठेवायचा आहे, त्याच्यामध्ये आपण छोटे छोटे भजी सोडूया. छानसा असा खमंग वास येतो आहे.
तांबूस कलर मध्ये आपण भाजून घेऊ. याला थोडं हलवल्यामुळे काय होईल, खालची बाजू आपली वर वरची खाली जाईल, त्याच्यामुळे आपली भजी व्यवस्थित तळली जाते. आपण ही एका प्लेट मध्ये काढून घ्या, गॅस कमी करूया. आपली गरम गरम भजी तयार झालेली आहे. आपण ही भजी पुदिना चटणी, खोबऱ्याची चटणी अथवा सॉस बरोबर सुद्धा खाऊ शकतो. माझ्याकडे सॉस अवेलेबल असल्यामुळे मी ही सॉस बरोबर दाखवत आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल किंवा ही रेसिपी करण्यासाठी मदत झाली असेल तर माझ्या प्रयत्नांना यश आले असेल. संपलं.